WDF तर्फे म्हणजेच वुमेन डेव्हलपमेंट फाउंडेशन तर्फे दिवाळी निमित्त पणती रंगवण्याचा वर्कशॉप आपण घेतोय. WDF बद्दल बोलायचं झालं तर ही संस्था गेल्या 3 वर्षापासून पुणे व पुणे परिसरात कार्यरत आहे. आणि या संस्थेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे की महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांना आर्थिक व सामाजिक दृष्ट्या त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि त्यांना भक्कम बनवणं. आणि आत्तापर्यंत WDFने जवळपास 100 पेक्षा जास्त बचत गटांची स्थापना केली आहे. त्याद्वारे अनेक महिलांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं गेलं आहे. एकट्या माणसाच्या पगारावरती घर चालतं का? कधीच नाही चालत. आता इतक्या आपल्या गरजा वाढल्यात, जसं जसं गरजा वाढल्यात तसं तसा खर्च वाढत चाललेला आहे. मग 1 मुलगा 2 मुलगा, त्यांचे शिक्षण, त्यांची शाळा, त्यांचे छंद, त्यांचे क्लासेस वेगवेगळे, कपडे लत्ते, तुमचं ते सगळं दरवर्षीच आपलं जे काही दिवाळी आली, हे आलं ते आलं, असतोच अमुक खर्च. मग तेव्हा ह्या तुम्ही छोट्या छोट्या, जसं तुम्ही म्हणाला की आम्हाला ह्याच्यासाठी वेळ मिळणार नाही, ठीक आहे, तुम्ही जॉब करत असाल किंवा अजून काही करत असाल कुठे, तुम्हाला दिवसातनं एखादा तास जरी मिळाला, एखादा तास तुम्ही 10 पणत्या आरामात रंगवू शकता. आहे एक्सपिरियन्स म्हणून मिक्स करते, पण ह्या अशा बॉटल सगळ्या रंगाच्या येतात. आता मला निळच अवेलेबल झालं फक्त, ठीक आहे. मी मगाशी बोलले तसं गुलाबी, हिरवा यामध्ये कलर खूप मिळतात, छोट्या मोठ्या बॉटल्स मिळतात ह्याच्यामध्ये. आता मला शेड्सचं आहे हे तेवढं मी म्हणजे कॉन्फिडंट, त्याच्यामुळे मी डायरेक्ट मिक्स करते असं. आता पर्लमध्येच ऑरेंज कलर पण येतो, जसा हा लाल आला निळा आला तसं. आता ही वाली पणती घेते, ठीक आहे. ह्याच्यामध्ये आहे ते थोडंसं लाईट आहे, हा डार्क आहे, तर इथे डॉट देऊन घ्यायचा असा. आणि हे खूप जास्ती द्यायचं नाही, जस्ट टच करून वरती उचललंय मी फक्त. सगळे लावले, तुम्ही एकाडेक पण लावू शकता, म्हणजे एक लावलं एक जागा सोडली, एक लावलं एक जागा सोडली, असं पण तुम्ही करू शकता, ठीक आहे. हे एक झालं आणि सगळ्यात मध्यभागी एक हा त्यांना दाखवले. तर याच्यासाठी आपण पर्ल कलर यूज केलेले आहेत. साधे ॲक्रेलिक कलर्स नाही, नॉर्मल कलर्स येतात ते. याला एक वेगळी शाईन असते. सो आपण 2 रंगांचं कॉम्बिनेशन केलं आहे, पर्पल आणि ग्रीन. हाफ पार्टिशन करून असे रंग दिलेले आहेत. आतला जो भाग आहे त्याला आपण गडद करतो आणि मागचा जो भाग आहे त्याला आपण एक नॉर्मल वॉश देणार आहोत फक्त. आणि बाकी त्याला डेकोरेटिव्ह करण्यासाठी मग वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन येतात, तर ते कुंदन आपण असे लावलेले आहेत इथे.